दिसती पडणार तर दिसती अदमासान मेस्ता मग आती लागले म्हणजे कळतंय पैसे कसं ते पण वय तर सारखी दिसती पडणार बरं काळो घेत बरं तर दाखवलं मी इथे 5 बोटा आणि 2 बोटा दिसती पडणार तर दिसती पडणार मागे दिस नाही बर जातो आम्हाला तुमची किती स्पेशलिस्ट बली जाता सारखे वर जायचं दिसून आणि सगळ्या सांगा होता बरं तू कसले दिया सापड बरी करता म्हणा 1000 रुपये काढ किती 1000 आहे होतं 1000 मका सांग 1000 हे 100 रुपये बरं सारख्याच किती याचं 50 रुपये आणि 50 रुपये तू झालं बरं दिसती पट्टा